चॅप्टर 9 लोभी कोल्हा. एका गावात एक म्हातारा राहत होता. त्याच्या घरी बरेच कोंबडे होते, पण त्याने पाळलेला एक कोंबडा फारच धष्टपुष्ट आणि सुंदर होता. एकदा तो अंगणात मजेत दाणे टिपत होता. उसाच्या शेतात राहणाऱ्या कोल्ह्याने त्याला पाहिले. कोल्ह्याच्या तोंडाला कोंबडा पाहून पाणी सुटले. तो कोंबड्याजवळ आला आणि प्रेमाने म्हणाला, नमस्कार मुला, मजेत आहेस ना? कोंबड्याने संशयाने कोल्ह्याकडे पाहिले आणि नंतर उत्तर दिले, नमस्कार काका, मी मजेत आहे, पण मी तुम्हाला ओळखले नाही. तेव्हा कोल्हा म्हणाला, ओळखशील, अरे पहिल्यांदा भेटतो आहोत ना आपण. तुझे वडील असताना मी रोज येत जात होतो, त्यावेळी तू अगदी लहान पिल्लू होतास. कोल्हा मधाळ आवाजात म्हणाला, हो हो, माझी आई ही सांगायची की त्यांना एक बोक्याने उचलून नेले म्हणून. कोंबड्याचा संशय हळूहळू कमी होत गेला. मलाही त्या बोक्याचा एवढा राग आला होता की काय सांगू, त्या दुष्टामुळे मी माझ्या मित्राला मुकलो रे. पण आम्ही गवत खाणारे त्याच्याशी लढू शकलो नव्हतो ना. कोल्हा दुःखी स्वरात म्हणाला. कोल्हा शाकाहारी आहे हे कळल्यावर कोंबड्याचा उरलेला संशयही नाहीसा झाला. कोल्हा आपला डाव यशस्वी होत आहे असे पाहून म्हणाला, तुझे वडील प्रसिद्ध गायक होते, तूही गातोस का रे? तसा मीही गातो, पण त्यांच्यासारखे गाता येते का नाही हे आपणच ठरवू शकाल. कोंबड्याने लाजत उत्तर दिले, ठीक आहे, तू गाणे तर गा. कोंबडा कोल्ह्याजवळ गेला आणि डोळे मिटून बांग देऊ लागला, कुकूच कु. कोल्ह्याने ही संधी साधून कोंबड्याला तोंडात पकडले आणि तो झपाट्याने उसाच्या शेताकडे पळू लागला. खरी परिस्थिती जाणवताच कोंबडा किंचाळला. त्याचे किंचाळणे ऐकून म्हातारा मालक धावत बाहेर आला आणि ओरडत कोल्ह्याच्या मागे धावू लागला. कोल्हा घाबरला. तो कोंबड्याला घेऊन आमराईपर्यंत आला. म्हातारा खूपच मागे राहिला होता. त्याचे ओरडणे ऐकून वस्तीतील कुत्री कोल्ह्यामागे धावू लागली. तोच कोंबडा कोल्ह्याला म्हणाला, काका, तुम्ही माझ्या मालकाला सांगा की तुम्ही मला काकीकडे नेत आहात. कोल्ह्याला कोंबड्याचे म्हणणे पटले. त्याने म्हाताऱ्याला ओरडून सांगितले, मी कोंबड्याला त्याच्या काकीकडे नेत आहे. कोल्ह्याने असे सांगायला तोंड उघडताच त्याच्या तोंडातला कोंबडा सटकला आणि उंच उडून झाडावर जाऊन बसला. कोल्ह्याला ते लक्षात आले. तो म्हणला, अरे कोंबड्या, असा घाबरतोस का? चल ना तुला काकीकडे नेतो. कोंबडा म्हणाला, काका, मी तुझ्या गोड बोलण्याला एकदा फसलो, पुन्हा नाही फसणार हो. तोपर्यंत कुत्री जवळ आली होती. ते पाहून कोल्हा पळून गेला.